يا نعم Good morning. ठंडा एक मिनट एक मिनट एक मिनट हाँ गे मैडम हाँ बस ओके चल दादा मराठी या मुलांनो या गीत गाऊया गाता गाता आपण थोडे अंग शिकूया छोटी सी नैया पानी में चलती है छोटी सी नैया
आणि दाई तो उच्चार पाणी मे चले नाही आहे पाणी मे आहे पाणी म्हणा स्पष्ट इंग्रजी घ्या जॉनी जॉनी शासनाच्या कोणत्या योजनेनुसार चालते
एकात्मिक बाल विकास सेवा एकात्मिक बाल विकास जरा इंग्लिश मध्ये काय म्हणतात इंटिग्रेटेड चाइल्ड सर्विस. मला सांगा आयसीडीएस कडून दिल्या जाणाऱ्या सहा सेवा कोण कोणत्या आहेत? सहा सेवा पूरक पोषण आरोग्य तपासणी संदर्भ सेवा लसीकरण अनौपचारिक शाळा पूर्व शिक्षण लसीकरण पूरपोषण आरोग्य तपासणी पोषण आरोग्य शिक्षण संदर्भ सेवा लसीकरण अनौपचारिक शाळा पूर्व शिक्षण
मे बी गांधीजींना लहान मुलं आवडत होते आणि त्या दिवशी त्यांचा जन्मदिन गंगापूरमध्ये टोटल सेंटर्स किती गंगापूर 175 अंगणवाडी 175 15 दोन्ही अंगणवाडी आणि सेंटर टोटल 175 आयसीडीएस 6 सेवा पुरवतो. त्या 6 सेवांपैकी लसीकरण ही एक सेवा आहे. तर लसीकरण सेवेविषयी मला 2 मिनिटं पाहिजे सर. लसीकरण सेवा ही आयसीडीएस मार्फत पुरवल्या जाणाऱ्या 6 सेवांपैकी मुख्यतः प्रामुख्याने आयसीडीएसच्या हातात असलेल्या खऱ्या सेवा 2 असेल असं माझं मत आहे. याची पूर्व प्राथमिक शिक्षण आणि पूरक पोषण आहात. बाकीच्या 3 सेवा या आरोग्य खात्याकडनं आम्हाला राबून घ्याव्या लागतात. त्यातलं एक लसीकरण सेवा सुरू आहे आणि 1975 पूर्वी जेव्हा लसीकरण अंगणवाडी मार्फत होत नव्हतं तेव्हा अंगणवाडी अस्तित्वात नव्हती. त्यापूर्वी भारताची लसीकरणाची स्थिती आणि अंगणवाडी इस्टॅब्लिश झाल्यानंतरची लसीकरणाची स्थिती हा आपण भारताचा स्टॅटिस्टिकल रिपोर्ट बघितला तर खूप मोठा फरक त्याच्यामध्ये दिसतो. आणि ते आम्हाला स्वतः कौतुक असतं की आमच्या अंगणवाडीच्या माध्यमातून लसीकरण खूप चांगलं होतंय हे त्याचं म्हणजे त्याला डॉक्युमेंटरी आहे. याच्यामध्ये पूर्वी जसं पोलिओची लस नव्हती त्याच्यामुळे अपंगत्वाचं प्रमाण खूप जास्त होतं. तर पल्स पोलिओ ऍज अ मिशन म्हणून गव्हर्नमेंटने राबवलं. तर त्यात आमची कार्यकर्ती तिथे पल्स पोलिओला जसं वन डे आपण व्होटिंग घेतो मतदान त्याप्रमाणे एकाच दिवसात सगळ्यांना पोलिओचं डोस पाजणं हे एका माध्यमातून पोलिओचं लसीकरण झालंय. त्याच्यात निर्मूलन पण होत आहे. दुसरं झिरो पोलिओ जे झाल्याबरोबर द्यायला पाहिजे तर त्या मातांचं त्याच्या आधी आम्हाला समुपदेशन करावं लागतं. कारण गरोदर माता ही कार्यकर्तीकडे असते पण जेव्हा ती डिलिव्हरी होणार असते तर ती खात्री नसते की ती इथेच असेल माहिती असेल. पण जेव्हा तिला स्वतःला माहिती असतं की मला माझ्या बाळाला झिरो पोलिओ दिलेला पाहिजे मग तिची डिलिव्हरी घरी झाली कुठेही झाली तर ती डॉक्टरांना विचारते आमच्या कार्यकर्तीत माझ्या बाळाला झिरो पोलिओ दिला. त्याच्यानंतर बीसीजी बाळाला टीबी होऊ नये म्हणून बीसीजी दिला जातो. त्याच्यानंतर पोलिओ डीपीटी 3 रोगांसाठी डीपीटी दिला जातो. पोलिओ आणि डीपीटी सोबत दिला जातो. बाळ जेव्हा 9 महिन्यांचं होतं तेव्हा आपण गोवरचा डोस देतो आणि जेव्हा 9 महिन्यांचं होतं तेव्हा बाळाच्या आईच्या पोटातून बाळ ए व्हिटॅमिन घेऊन येतं जे त्याला 9 महिन्यापर्यंत पूरक असतो. म्हणून 9व्या महिन्यात गोवरच्या डोस सोबत ए व्हिटॅमिन असं हे आपण ठेवलेलं आहे म्हणजे ए व्हिटॅमिन आणि गोवर. त्याच्यानंतर दर 6 महिन्यांनी व्हिटॅमिन ए चा डोस बाळाला दिलाच पाहिजे. आता लेटेस्ट कोणती लस ऍड केली त्याच्यामध्ये हेपेटायटिस बी आवश्यक आहे. हो खूप आवश्यक आहे आणि विशेष म्हणजे त्याचं ट्रेनिंग आणखीन चांगल्या प्रकारे व्हायला पाहिजे कारण त्या पद्धतीने दिल्या गेल्या तरच त्याचं रिझल्ट मिळतात असं म्हणजे. तुमच्या 29 सेंटर्स पैकी मला 5 सेंटर्सच्या AWW नाव सांगा. या सेंटरचं सिंधू विश्वनाथ निकम आहे. तिथे आपण दुसरी जे बघणार आहे तिथे अलका सुखदेव बास आहे. पिंपरखेडला आपण जाणार तिथे लक्ष्मी नारायण कदम आहे. तुर्काबादला गेला तर कुसुम पिराजी भालेराव आहे आणि सीमा व्यवहारे आहे विश्वनाथ व्यवहारे. तसं प्रायोरिटी दर महिन्याला बदलतात. सपोज मी आज अंगणवाडीत इथे आले आणि मला जर काही म्हणजे माझं महिन्यातून एक व्हिजिट व्हायला पाहिजे असं आहे पण सपोज मी इथे आज आले इथे जर मला काही त्रुटी आढळल्या आणि मी त्यांना सूचना दिल्या तर मग मी पुढच्या 5 दिवसात पण येऊ शकते किंवा पुढच्या 15 दिवसांनी. थांबणार आहात की अजून पुढचा प्रवास करणार पाहिजे करणार आहे म्हणजे अचीवमेंट 100% साठीच प्रयत्न आहे ना. गोल 100% आहे तेव्हाच तर 1 पर्यंत आता पोहोचले. वी नीड सच सुपरवायझर्स लाईक यू. वी विश यू गुड लक अँड पुढचा क्लोजिंग इंटरव्ह्यू तुम्ही तुमच्या फायनल सेंटर. तुला इकडे बसा.
काय पाहिजे, काय कमी आहे, काय जास्त आहे, पाणी आहे नाही आहे, मुलं विचारतात.
मला एक स्पष्ट प्रश्न सांगायचा, काही काळ मी ऐकू आलं तुम्हाला इथल्या अंगणवाडी विषय ते खाऊ वाटून तुम्हाला त्याचा गावात तुमच्याकडे वेगळी चर्चा असते, यांच्याकडे वेगळी असते, तुमच्या गटात अशी काही चर्चा आमचा असा रूल्स आहे. बरोबर, आम्ही जाऊन त्यांना शाळेत जाऊन अंगणवाडी असो, माध्यमिक शाळा असो, डेली कामकाज चालू असताना तिथे जाऊन तुम्ही खुर्ची टाकून त्यांना बोललो सभासाठीला. मी त्या सरपंचांना सांगितलं तुम्हाला तसं बसायचा अधिकार नाही. ग्रामपंचायतच्या कोणत्याही सदस्याने जाऊन तिथे खुर्ची टाकून. एक छोटीशी अडचण प्रत्येक अशी आहे की ह्या बाजूला कारणामुळे सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पास होत नाही, तर आपण काय करू शकतो एवढ्या ठीक आहे. आपण चार दिवस घेऊ पण महाराष्ट्र दिना चार ते झालं पाहिजे. गोबी आहे का ना? अच्छा लागत का? गुढी घ्या. नमस्कार. ठीक आहे सर. मॅडम त्याचं मग सर बरं भाजी केला का गर्दी करतात मागेच थांबू स्वागत झालं सर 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 सज्जन सज्जन गाय करावे, सज्जन सज्जन गाय करावे, आप
Thank you.
Thank you.